TV Remix. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या जी.के क्रिएशनचा अजून एक इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। माझं नाव आहे गणेश आणि तुम्ही बघत आहेत आपला जी.के क्रिएशन इन मराठी यूट्यूब चॅनल। तर मित्रांनो, तुम्हाला जर स्क्रीनवरती व्हिडिओ बघायला मिळत असेल तसले व्हिडिओ आजच्या व्हिडिओत एडिट करायला शिकणार आहोत। आणि मित्रांनो, हे व्हिडिओ आज अलाइट मोशन ॲप्लिकेशनवरती होणार आहे, म्हणून हे व्हिडिओ पूर्ण बघा। आणि तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि काही समजत नसेल तर मला कमेंट्स करा। तर मित्रांनो, चला तर थोडा वेळ वाया न घालवता आपला व्हिडिओ सुरू करूया। तर भावांनो, तुम्हाला पहिल्यांदा अलाइट मोशन हे ॲप्लिकेशन ओपन करावं लागेल। तर हे ॲप्लिकेशन ओपन तर मित्रांनो, आता जे व्हिडिओ चालू आहे त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला 2 प्रेसेट लिंक दिलेले आहेत मित्रांनो। तर एक ब्लॅक स्क्रीनचा जे व्हिडिओ आहे त्याची प्रेसेट लिंक दिलेली आहे आणि एक आपलं शेक इफेक्टची प्रेसेट लिंक दिलेली आहे मित्रांनो। तर मित्रांनो, पहिल्यांदा तुम्हाला जे ब्लॅक स्क्रीनचं प्रेसेट लिंक आहे त्याच्यावरती क्लिक करून ती लिंक इनपुट करून घ्यायची। त्या लिंकवर इनपुट करून घ्या मित्रांनो। तर मित्रांनो, ती लिंक इनपुट केल्यावर तुम्हाला असं दिसेल। तर तुम्हाला इथं लाल लाल रेषा दिसत आहेत मित्रांनो। तर मित्रांनो, तुम्हाला या लाल लाल रेषांप्रमाणे तुम्हाला फोटो लावायचे आहेत। जसं की मी आता तुम्हाला फोटो लावून दाखवतो। तर आपल्याला जे पहिले रेष दिसते लाल त्याच्यावरती जायचे। त्या रेषेवरती गेल्यावर तुम्हाला प्लस आयकॉनमध्ये जाऊन तुम्हाला फोटो घ्यायचे। जसं की मी हा एक फोटो घेतला, फोटो घेतल्यावर फोटोवरती क्लिक करा। मग नंतर या फोटोला झूम वगैरे करायचं असेल झूम वगैरे करून घ्या अशा पद्धतीने। झूम वगैरे करून नंतर आपली दुसरी लाल रेष आहे दुसरी त्याच्यावरती क्लिक त्या लाल रेषेवरती जायचे आणि ते त्याचा पुढचे फोटो आहे तो कट करायचा आहे। नंतर अजून दुसरा फोटो घ्यायचा आहे, त्याच लाल रेषेवरती राहू द्यायचे। फोटो घ्यायचा आहे दुसरा, फोटो घेतल्यानंतर मित्रांनो फोटोवरती क्लिक करायचे। याला पण अशा पद्धतीने झूम करून घ्यायचे। मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन याला पण अशा पद्धतीने झूम करून घ्यायचे। झूम केल्यानंतर याला पण अशा पद्धतीने लावून घ्या आणि जे आपली पुढची लाल रेषा आहे त्याच्यावरती जायचे आणि पुढचं जे फोटो असेल तो कट करायचा अशा पद्धतीने। तर अशा पद्धतीने फोटो कट करायचे आहेत। तर अशा पद्धतीने तुम्हाला सर्व फोटो लावून घ्यायचे आहेत। मी पटापट हे फोटो लावून घेतो। तर मित्रांनो, बघू शकतात मी सर्व फोटो बरोबर लावून घेतलेले आहेत। अशा पद्धतीने तुम्ही या लाल रेषप्रमाणे तुम्ही हे फोटो लावून घ्या। जसे की तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल, हा जी लाल रेष तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल त्या लाल रेषप्रमाणे मी फोटो लावून घेतलेले। अशा पद्धतीने तुम्ही पण हे फोटो लावून घ्या। तर हे फोटो लावल्यानंतर तुम्हाला पहिल्या लेअरवरती यायचे। तर पहिल्या लेअरवरती आल्यानंतर तुम्हाला प्लस आयकॉनमध्ये जाऊन तुम्हाला PNG देईल ते PNG घ्यायचे पहिल्यांदा। तर ऑल व्ह्यू ऑलमध्ये जाऊन तुम्हाला इथं सर्व तुमचे जे जितके पण गॅलरीतले फोटो आहेत तितके दिसायला लागतील। तर तुम्हाला इथून ते PNG घ्यायचे। तर भावांनो, तुम्हाला जे सिम्बॉल दिसत असेल ते सिम्बॉलचे PNG घ्यायचे। त्या सिम्बॉलची PNG घेतल्यानंतर PNGला थोडं आपले जी रेस आहे लाल रेसपर्यंत तिला असं ओढून घ्या। हे ओढायचं जे आयकन आहे त्याच्यावरती क्लिक करून तुम्हाला हे रेस असं ओढून घ्यायची लेअरला, सिम्बॉलची लेअरला अशा पद्धतीने ओढल्यानंतर मित्रांनो अजून तुम्हाला सुरुवातीच्या लेअरवरती जायचे आणि प्लस आयकॉनमध्ये जाऊन तुम्हाला एक ब्लॅक स्क्रीनचा एक व्हिडिओ घ्यायचा आहे। तर भावांना हा एक ब्लॅक स्क्रीनचा व्हिडिओ घ्यायचा। ब्लॅक स्क्रीनचा व्हिडिओ घेतल्यानंतर तुम्हाला मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन याला पण अशा पद्धतीने झूम करून घ्यायचे आहे। फुल आपलं जितके पण व्हिडिओ तितके झूम करून घ्यायचे। झूम केल्यानंतर त्याच व्हिडिओवरती क्लिक करा। ब्लेंडिंग ऑपॅसिटीमध्ये जाऊन तुम्हाला लाईटमध्ये जायचे। लाईटमध्ये गेल्यानंतर तुम्हाला स्क्रीनमध्ये करून घ्यायचे हे व्हिडिओ। अशा पद्धतीने स्क्रीनमध्ये केल्यावर तुमचं जे पुढचं जे व्हिडिओ आहे ते कट करून घ्यायचे। हे व्हिडिओ खूप मोठं होत आहे। आपलं हे व्हिडिओ 15 सेकंदाचं आहे, म्हणून 15 सेकंदाचे जितके पण पुढचे व्हिडिओ आहे ते तुम्हाला कट करून घ्यायचे। अशा पद्धतीने हे व्हिडिओ कट करून द्यायचे मित्रांनो। तर भावांनो, इतकं झाल्यावर तुम्हाला आता दुसरी जी प्रेसेट लिंक दिलेली आहे इफेक्टची त्या लिंकमध्ये क्लिक करून तुम्हाला ती लिंक इनपुट करून घ्यायचे। ते लिंक इनपुट केल्यानंतर तुम्हाला असं इंटरफेस दिसेल मित्रांनो। त्या लिंकवर असं आल्यानंतर तुम्हाला जो फोटो दिसत असेल त्या फोटोवरती क्लिक करायचं आहे आणि खाली इफेक्ट नावामध्ये जायचे। 3 डॉटमध्ये जाऊन तुम्हाला कॉपी इफेक्ट करून घ्यायचे आहेत मित्रांनो। इथून हे कॉपी इफेक्ट केल्यानंतर तुम्हाला बॅक घ्यायचे आहेत आणि तुम्हाला आता जे प्रोजेक्ट बनवलेलं आहे आपण त्या प्रोजेक्टमध्ये जायचे। त्या प्रोजेक्टमध्ये गेल्यावर तुम्हाला आता फोटो आहेत त्या फोटोवरती क्लिक करायचे। जसे की हा फोटो आहे त्या फोटोवरती क्लिक केल्यावर इफेक्ट नावामध्ये जायचे। 3 डॉटमध्ये जाऊन तुम्हाला पेस्ट इफेक्ट करायचे। तर जितके पण आपले फोटो आहेत त्यांना पेस्ट इफेक्ट करून द्यायचे। अशा पद्धतीने पेस्ट इफेक्ट करून घ्या मित्रांनो पटापट। तर मी पटापट हे पेस्ट इफेक्ट करून घेतो। तर मित्रांनो, बघू शकता मी सर्व फोटोंना ते पेस्ट इफेक्ट करून घेतलेलं आहे। अशा पद्धतीने तुम्ही पण हे सर्व फोटोंना पेस्ट इफेक्ट करून घ्या। तर मित्रांनो, आपला व्हिडिओ बनून झालेला आहे। जर तुम्हाला नाव वगैरे टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकतात। मी आपल्या जे चॅनलची PNG आहे ती PNG टाकून घेतो। तर मी ती PNG घेऊन घेतो। तर मित्रांनो, जसं की ही PNG घेतल्यावर ते PNGला मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन याला छोटं करून घ्यायचं आहे। ही PNGला अशा पद्धतीने छोटं करून तुम्हाला इथं वरती लावून घ्यायचे कोपऱ्याला असं।
लावल्यानंतर त्या पेनच्यावरती क्लिक करायचे तर तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी यायची. शेवटी आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला पेनजीला ओढून घ्यायचे. अशा पद्धतीने या आयकॉनवरती दाबल्यावर तुमचे जे पेनजी ते ओढले जाईल. तर मित्रांनो आपले व्हिडिओ बनून झालेले आहे. तुम्हाला एकदा व्हिडिओ प्ले करून दाखवतो तर बघून घ्या. तर मित्रांनो बघू शकतात आपला व्हिडिओ किती मस्त आलेला आहे. तर मित्रांनो हे व्हिडिओ बनून झाल्यावर तुम्हाला वरती सेव्हच्या आयकॉनमध्ये जायचं आहे. सेव्हच्या आयकॉनमध्ये गेल्यावर व्हिडिओवर वरती क्लिक करायचे आणि एक्सपोर्ट नावावरती दाबून तुम्ही एक्सपोर्ट ॲनिवेअरमध्ये केल्यावर तुमचं जे व्हिडिओ आहे ते सेव्ह व्हायला चालू होऊन जाणार. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ हेच होतं. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि काही समजलं नसेल तर कमेंट्स करा. तर मित्रांनो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओत. आजचा व्हिडिओ बस इतकंच होतं.